नमस्कार, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही सगळे स्वस्त, मस्त, खुश आणि आनंदी असाल आणि यापुढे तुम्ही असेच राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काकडीचं थालीपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलवर जर नवीन असाल तर. इथे मी अर्धी काकडी घेतलेली आहे. ही गावरान काकडी आहे. ही आमच्या गावावरून पप्पा घेऊन आले होते. तर याला आमच्या गावाला वाळूकसुद्धा म्हटलं जातं. तुम्ही इथे कोणतीही काकडी घेऊ शकता जी तुम्हाला इझिली अवेलेबल होईल ती. तर आता ही अर्धी काकडी आहे ती मी इथे किसून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी यामध्ये धना जिरा पावडर घातलेला आहे. दोन्ही जिरा आणि धना दोन्ही पण मी भाजून पावडर करून ठेवलेले आहे. तर ही एकत्रित पावडर मी इथे घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं हिंग चिमटभर आणि त्यानंतर बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे. आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट चवीनुसार. इथे मी मिरची आणि लाल तिखट दोन्हीसुद्धा घातलेलं आहे कारण दोन्हीची टेस्ट वेगवेगळी येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्हीपैकी एकही तिखटासाठी वापरू शकता. आणि त्यानंतर थोडेसे तीळ घातलेले आहेत. आणि आता आपल्या यामध्ये सगळी पिठं ॲड करायची आहे. तर इथे मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठसुद्धा आपल्याला घालायचं आहे. पण मी इथे ज्वारीमध्ये तांदूळ मिक्स करूनच दळून आणते, त्यामुळे इथे मी तांदळाचं पीठ वेगळं घातलेलं नाही आहे. आणि त्यानंतर हे 2 मोठे चमचे बेसन घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं पिठं आणि मसाले आहेत ते सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित हाताने. यामध्ये सगळी पिठं घातलेली आहेत त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा आहे आणि चविष्टसुद्धा होतं खाण्यासाठी. नाश्त्यासाठीसुद्धा आपण हे बनवू शकतो, जेवणासाठीसुद्धा बनवू शकतो आणि मुलांसाठी तर फारच हेल्दी असं आहे आणि पटकन होतं, जास्त वेळही लागत नाही आणि खूप चविष्ट असं हे थालीपीठ होतं. आता हे सर्व पिठं आणि मसाले सगळं एकत्रित असं हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे थालीपीठ आपल्याला थापायचं आहे. तर थापण्याचीसुद्धा एक पारंपरिक पद्धत आहे. तर आमच्या गावाकडे अशी पद्धतीने थापलं जातं ते मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे पोळपाटावरती कापड आहे ते पसरून घ्यायचं आहे कॉटनचं आणि ते ओलं करून घ्यायचं आहे कापड. आणि जितकं आपलं थालीपीठ मोठं किंवा लहान हवं आहे त्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे म्हणजे आपल्या हाताला चिटकत नाही ते. आणि व्यवस्थित असं ते थापायचं आहे जसं आपल्याला जाड घट्ट बारीक पातळ असं हवं आहे तसं त्याप्रमाणे. तर इथे हाताला पाणी लावून मी असं थापून घेत आहे. बाजूलाच मी असं वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे म्हणजे त्याप्रमाणे आपल्या हाताला चिटकत जाईल, त्याप्रमाणे बोटं बुडवून थापता येईल. तर ते मी थापून घेतलेलं आहे जसं मला हवं आहे तसं. आणि त्यानंतर त्यामध्ये मी होल पाडलेले आहेत म्हणजे आपण तव्यावर टाकल्यानंतर त्यामध्ये होलामध्ये तेल सोडल्यानंतर छान ते मध्येही छान भाजलं जातं, त्यामुळे असे होल पाडून घ्यायचे. आता मध्ये होल पाडलेले आहेत त्यामध्ये थोडं असं तेल सोडायचं म्हणजे मध्येही छान असं खरपूस भाजलं जातं ते. आणि साईडने सुद्धा थोडं तेल सोडून घ्यायचं आणि खालची बाजू छान अशी लालसर 1-2 मिनटं थांबायचं आणि लालसर झाल्यानंतरच ती परतायचं आहे. आता इथे मी हे परतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान लालसर असं खमंग भाजलेलं आहे. ज्याप्रमाणे खालची बाजू लालसर अशी भाजून घेतलेली आहे तर त्याप्रमाणे दुसरी बाजूसुद्धा छान असं भाजून घ्यायची आहे. आणि हे भाजताना गॅस कधीही मिडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठाही नाही करायचा. तर थालीपीठ थापायचं कसंही मी मगाशीच तुम्हाला दाखवलं आहे. पण जर बिना थापता थालीपीठ करायचं असेल तर ते कसं करायचं तर तेही मी दाखवणार आहे. त्यासाठी त्या मिश्रणमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणखीन आणि पातळसर ते पीठ करून घ्यायचं आहे. जसं आपण भज्याचं पीठ करतो तर त्याप्रमाणे पीठ करून घ्यायचं आहे पातळसर. आणि तव्यावरती तेल लावून त्यावरती चमच्याने असं हे पीठ घ्यायचं आहे जितकं आपल्याला मोठं लहान हवं आहे त्याप्रमाणे. आणि असं चमच्याने हळूहळू आपल्याला ते थालीपीठ पीठ पसरायचं आहे. जसं आपल्याला जाड पातळ हवं आहे त्याप्रमाणे असं चमच्याने पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे 1-2 मिनटं एक वाफ येऊपर्यंत.
आणि दुसऱ्या बाजूनसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. आणि ती सगळी थालीपीठं माझी करून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसत आहेत आणि तितकीच खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि मुलांनासुद्धा खूप आवडतात. मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतात. मुलांसाठी नाश्त्याला किंवा डब्यासाठीसुद्धा हे देऊ शकतो किंवा जेवणातही आपण करू शकतो. तर नक्की करून बघा रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तो पण भेटूया अशाच पुढच्या कोणतरी व्हिडिओमध्ये. तो पण स्वस्त राहा, खुश राहा आणि मस्त राहा आणि काळजी घ्या.